कोतुळ परिसरामध्ये पिंपळगाव खांडच्या धरणाच्या पाण्यावरून जोरदार संघर्ष सुरू आहे। शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळालं पाहिजे यासाठी मागणी होते। त्याचप्रमाणे वंचित गावांसाठी पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे यासाठीचा संघर्ष सुरू आहे। किसान सभेच्या वतीने 14 जून रोजी या सबंध परिसरातील पाणी प्रश्नाला मूलभूत अशा प्रकारची दिशा देण्यासाठी सत्याग्रह कोतुळच्या चौकात सुरू करण्यात येत आहे। मुळात पिंपळगाव खांड धरणाचा जलसाठा हा अत्यल्प आहे। ओंजळभर पाण्यातून कोणाला पाणी द्यावं याच्याबद्दलची ही लढाई सुरू आहे। मात्र मूलभूतरित्या सबंध मुळा खोऱ्यातील प्रचंड पडणाऱ्या पाण्याचं पुनर्वाटप व्हावं आणि मुळा धरणाच्या वर हरिश्चंद्रगडाच्या पायथ्यापर्यंत असलेल्या अकोले मतदारसंघातील सर्व जनतेला, आदिवासी आणि बिगर आदिवासी सर्व शेतकऱ्यांना शेतीला आणि पिण्याला पुरेसं पाणी मिळावं यासाठी मुळा धरणाच्या सबंध पाण्याचं पुनर्वाटप व्हावं या प्रकारची मूलभूत मागणी घेऊन 14 जून रोजी किसान सभेच्या नेतृत्वाखाली कोतुळच्या चौकात आम्ही सत्याग्रह सुरू करतोय। त्याचबरोबर या परिसरातील आदिवासी शेतकऱ्यांचा हिरडा सरकारने खरेदी करावा, निराधारांना 21,000च्या आतील उत्पन्नाचे दाखले द्यावेत, गावागावातील वाड्या वस्त्यांवर रस्ते आणि विजेचा प्रश्न सोडवावेत, हे मूलभूत प्रश्न सुद्धा आम्ही या सत्याग्रहामध्ये घेतोय। परिसरातील शेतकऱ्यांनी आणि अकोले मतदारसंघातील संबंधित सर्व गावांनी ह्या लढ्याला पाठिंबा द्यावा आणि या लढ्यात सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत।